स्वागत आहे तुमचं निशा कुकिंग रेसिपी या चॅनलमध्ये। आज आपण रवा उकडीचे मोदक ही रेसिपी करणार आहोत। साहित्य: 2 वाट्या रवा, 1 नारळ, गूळ, वेलची पावडर, काळे तीळ, मीठ। प्रथम पांढरा रवा साफ करून घेतला। 2 वाट्या रवा असेल तर 4 वाटी पाणी घ्यायचं। 4 वाट्या पाणी उकळत ठेवलं, त्यात चमचाभर मीठ घातले। पाणी उकळल्यावर रवा घातला, चांगले ढवळत राहिले। गॅस बंद करून रवा थंड करायला ठेवायचा। दुसऱ्या पॅनमध्ये तीळ घातले, गूळ घातले, ओलं खोबरं घातलं, वेलची पूड घातली, चांगले मिक्स केले। सारण तयार झाले। वाटीत थोडंसं तेल घेतलं, रवा पीठ चांगले मळून घेतले। बोटांना थोडंसं तेल लावून त्याची पिठाची एक पारी करून घेतली। त्यात गूळ खोबऱ्याचं सारण घातले, हाताने आकार देऊन मोदक तयार केले। अशा प्रकारे सर्व मोदक तयार झाले। खायला खूपच छान लागतात, मऊ पण राहतात, परंतु जास्त वेळ उकडायला ठेवू नये। 10-15 मिनिटात ते उकडतात। जास्त वेळ उकडायला ठेवले तर ते फुटू शकतात। मी भांड्यात पाणी घालून त्याच्यावर चाळण ठेवली, केळीचे पानं लावली आणि त्याच्यावर हे मोदक उकडत ठेवले। अशा प्रकारे रवा मोदक तयार झाले। ही जी रेसिपी आहे, ही रेसिपी आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।